नमस्कार, माझं नाव महेश राठोड. माझा मूळगाव कर्नाटक. मी पुण्यामध्ये मशिनरीचा व्यवसाय करतोय. साधारण 5-6 वर्ष झाले हा व्यवसाय मध्ये आहे. मी हा मशीन घेऊन मला 4 वर्ष झाले. असंच माझ्याकडे ऑलरेडी मशीन होते आणि असंच नाही की एका मित्राकडून कळलं की हा एक मशीन आहे, एका वर्षाची विकायला आहे म्हणून कळलं मला. मी लगेच त्यांना कॉन्टॅक्ट केला, लगेच आणलं मशीन. 2021 ला आणलं होतं मशीन मी. तेव्हापासून वगैरे नाही का मशीन सगळं व्यवस्थित आहे, काय मशीन वगैरे काय प्रॉब्लेम वगैरे नाही. आणि एव्हरेज साठी पण मशीन एकदम परफेक्ट आहे. सगळ्या अडचणी कशाला येणार, मशीन तर चांगलीच होती ना. फक्त 1 वर्ष यूज केलेली मशीन होती. भरपूर ऑपरेटरने काम केलं, असं 7-8 ऑपरेटर चेंज झालेत. आणि ह्या मशीनवरचे ऑपरेटर नाही का असं ऑपरेटरचे कंप्लेंट वगैरे काही आलेले नाही की मशीन प्रॉब्लेम देते काही असं वगैरे. आणि मी पण 4-5 वर्षापासून स्वतः मशीन वापरतोय. मशीन आतापर्यंत काही काम वगैरे काढले नाही. एव्हरेज साठी पण एकदम परफेक्ट आहे मशीन.